हॅलो अँड वेलकम वन्स अगेन. चला आज आपण इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शनचा पुढचा पार्ट बघूया. दिस इज आवर 4th लेक्चर ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन. लास्ट लेक्चरला काय झालं हे रिवाइज केलं असेल तुम्ही, त्याच बेसवरती आता पुढचा पॉईंट आहे. लास्ट लेक्चरला आपण मोशन कॉईल एक्सपेरिमेंट बघितला होता, त्याचबरोबर जनरेटरचा एक्सपेरिमेंट बघितला होता. व्हॉट इज मीन बाय जनरेटर. ओके, सो बेसिक काय की जनरेटर काम काय करतं, आधी फिरतं मेकॅनिकल एनर्जी आणि मग आपल्याला लाईट मिळते, सो इलेक्ट्रिक एनर्जीमध्ये कन्वर्ट होते, बरोबर ना. सो आपण एक त्यामध्ये E इज इक्वल टू BLV इतकं व्होल्टेज फाइंड आउट केलं होतं, आठवतंय का बघा. सो जनरेटरचा पार्ट आपण ऑलरेडी बघितलेला आहे. आज आपण जाऊया पुढं. सो आजच्यासुद्धा कन्सेप्च्युअली तुम्हाला डेफिनेटली समजतील ॲज पर द बुक जाऊया, परंतु नक्की त्यात काय शिकायचं आहे हे आधी बघूया आपण, ठीक आहे. सो पहिला पॉईंट आपण बघूया बॅक EMF अँड बॅक टॉर्क. बॅक EMF अँड बॅक टॉर्क. ओके, सो यामध्ये आपल्याला दोन पॉईंट्स बघायचे आहेत. एक पहिला पॉईंट बघा, क्वेश्चन वाईजच देतो तुम्हाला. स्टेट द वेज ऑफ जनरेशन. स्टेट द ways types ways of generation of EMF. State the ways of generation of EMF in the following cases. In the following cases. So which are the cases? First of all, battery. Second, piezoelectric crystal. Piezoelectric crystal. Third one is thermocouple. COUPLE. Fourth one is photoelectric cell. Fifth one, Van de Graaff generator. And sixth one is only generator. काय लिहिलंय असं वाटतंय का बघा. लुक ॲट फर्स्ट ऑफ ऑल क्वेश्चन और व्हॉट इज द थिंग. आपल्याला शिकायचं आहे की बॅक EMF किंवा बॅक टॉर्क, त्याच्यामधला हा एक पहिला पॉईंट आहे की जनरेशन कसं होतं EMFचं. सो विचारलं की स्टेट द वेज ऑफ जनरेशन ऑफ EMF इन द फॉलोइंग केसेस. खाली दिलेल्या केसेसमध्ये EMFचं जनरेशन कसं होतं हा प्रश्न आहे. आपण हे शिकलोय आधी, याच्या आधी हे शिकलो, म्हणजे मेन बेसिक याचं हे आहे ना. बट अलॉंग विथ दिस ह्या बाकीच्या गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये EMF जनरेट होतं, म्हणजे EMF तयार करण्याच्या जवळपास एवढ्या प्रोसेस आहेत असं आपण म्हणू शकतो. जे आपल्याला लाईट मिळते ना तेवढ्या प्रोसेसनं मिळू शकते आपण असं म्हणतो. बॅटरीमधनं मिळू शकते, सिंपल चार्जिंग डिस्चार्जिंग, पिझोइलेक्ट्रिकमधनं मिळू शकते, थर्मोकपल, इलेक्ट्रिक सेल, व्हॅन डी ग्राफ जनरेटर, या सगळ्यांमधनं आपल्याला EMF मिळतं. आता बघूया वन बाय वन कसं मिळतं. बॅटरी, मी तुम्हाला बॅटरीचा अर्थ सांगितला होता. व्हॉट इज मीन बाय बॅटरी. ॲक्च्युली बॅटरी आपल्याला DC देते ना, DC व्होल्टेज. पण ते DC व्होल्टेज कसं देते, तर आपण बॅटरी सुरुवातीला चार्ज करतो, म्हणजे बॅटरीला आपण एनर्जी देतो ना आधी, मग ती बॅटरी आपल्याला वापरायला मिळते मोबाईलमध्ये. सो बॅटरीच्या आतमध्ये केमिकल्स असतात, सिंपल. सो आपण जेव्हा बॅटरीला एनर्जी देतो तेव्हा आपली एनर्जी असते इलेक्ट्रिक एनर्जी, बॅटरीच्या आतमध्ये जाते, म्हणजे ती एनर्जी कन्वर्ट होते केमिकलमध्ये. आणि जेव्हा आपण बॅटरी वापरतो तेव्हा केमिकल एनर्जी कन्वर्ट होते इलेक्ट्रिकमध्ये. सिंपल लक्षात येते. मोबाईलमधली बॅटरी घ्या. सो व्हॉट इज द फंक्शन ऑफ दॅट बॅटरी. सेल म्हणतो आपण त्याला, EMF म्हणतो ना. तर त्या बॅटरीचं काम काय की त्याच्यामध्ये असलेली केमिकल एनर्जी बाहेर देणं इलेक्ट्रिकलच्या एनर्जीच्या फॉर्ममध्ये. म्हणजे आपण मोबाईल वापरला म्हणजे आपण इलेक्ट्रिक एनर्जी वापरली असं म्हणूया ना. सो केमिकल एनर्जी इज कन्वर्टेड इनटू इलेक्ट्रिकल एनर्जी, म्हणजे थोडक्यात तिथं EMF मिळाला आपल्याला इलेक्ट्रिकल एनर्जीच्या फॉर्ममध्ये. सो बॅटरी इज व्हॉट, इट इज द डिव्हाइस
which converts chemical energy, this is very important word, chemical energy, which converts chemical energy into electrical energy. बरोबर ना? सो बॅटरीला आपण आधी दिलेली असते इलेक्ट्रिक, ती कन्वर्ट झाली केमिकलमध्ये, चला बॅटरी चार्ज झाली आणि आता बॅटरी आपण वापरायला घेतली. सो बॅटरीचं काम काय, जी काय चार्ज झालेली एनर्जी आहे म्हणजे केमिकल एनर्जी देऊन टाकायची इलेक्ट्रिकमध्ये. सो वी कॅन से दॅट chemical energy gets converted into the electrical energy. This is the function of battery. Okay, so this is the way to generate the EMF. बॅटरी थ्रू EMF जनरेशन करायचा हा वे. ॲक्च्युअली मग त्याच्यामध्ये काय होतं तर हे होतं. समजलं का? बघा कन्सेप्च्युअल समजून घ्या की बॅटरी काम काय करते, केमिकल एनर्जी इलेक्ट्रिकमध्ये देते. का केमिकल इलेक्ट्रिकमध्ये देते, कुठनं केमिकल आली, आपण चार्ज केलं ना बॅटरीला. चार्ज केल्याचा अर्थ काय, आपण इलेक्ट्रिक एनर्जी केमिकलमध्ये आधी कन्वर्ट करून ठेवली, मग ती केमिकल इलेक्ट्रिकमध्ये कन्वर्ट झाली. दिस इज द फंक्शन ऑफ द बॅटरी. हा शब्द कुठं ऐकलाय का बघा, पिझो इलेक्ट्रिक इफेक्ट. काय असतं बघा, एक क्रिस्टल असतं, क्रिस्टल मटेरियल आहे. त्या क्रिस्टलची एक प्रॉपर्टी असते, एक तर त्या क्रिस्टलला तुम्ही EMF पण अप्लाय करू शकता, तो व्हायब्रेट होतो, किंवा एकतर तुम्ही त्याला व्हायब्रेशन द्या, तो इलेक्ट्रिक एनर्जी देतो. म्हणजे दोन कामं करतो क्रिस्टल. काय काय म्हटलं, एक क्रिस्टलला तुम्ही इलेक्ट्रिक एनर्जी द्या तर तो व्हायब्रेट होणार आहे, किंवा एकतर त्याला व्हायब्रेशन द्या, तो इलेक्ट्रिक एनर्जी कन्वर्ट करायचं. म्हणजे थोडक्यात मोटर जनरेटर सारखं आहे काम बघा क्रिस्टलचं. इलेक्ट्रिक एनर्जी गेट्स कन्वर्टेड इंटू मेकॅनिकल एनर्जी ॲज वेल ॲज मेकॅनिकल एनर्जी गेट्स कन्वर्टेड इंटू इलेक्ट्रिकल एनर्जी. दिस इज द फंक्शन ऑफ क्रिस्टल. आणि त्यातलं मग पिझो इलेक्ट्रिक क्रिस्टल म्हणजे काय, मेकॅनिकल एनर्जी कन्वर्ट करायची इलेक्ट्रिकमध्ये. का तर आपल्याला जनरेशन कशाचं करायचं आहे, इलेक्ट्रिक एनर्जी EMFचं करायचं ना. सो पिझो इलेक्ट्रिक क्रिस्टल व्हॉट डज, द मेकॅनिकल एनर्जी जनरेटर सारखंच आहे ना, यालाच व्हायब्रेशन्स असतात बघा. मेकॅनिकल एनर्जी म्हणजेच काय, व्हायब्रेशन्स किंवा ते प्रेशर फोर्सच्या फॉर्म, त्याच्यावर जरी फोर्स पडला तरी एनर्जी देतं ते. फॉर एक्झाम्पल, सो मेकॅनिकल एनर्जी दॅट इज व्हायब्रेशन्स आर, किंवा मेकॅनिकल एनर्जी इज कन्वर्टेड इंटू सिम्पली इलेक्ट्रिकल एनर्जी. So this is the way to produce the EMF with the help of piezoelectric crystal. समजतंय? नेक्स्ट थर्मोकपल काय बघा. थर्मोकपल तर नावातच आहे, थर्मो टेम्परेचर, कपल मीन्स टू, कपल म्हणजे दोन ना. सो टेम्परेचर आणि काहीतरी दोन असेल. सो दोन टर्मिनल्स असतात. ओके, आणि त्या दोन टर्मिनल्समधला टेम्परेचर डिफरन्स घेतला जातो. म्हणजे काय झालं, टेम्परेचर डिफरन्स between two terminals gives, तो त्यांच्यामध्ये असलेला टेम्परेचर डिफरन्स काय देतो, gives EMF. सिंपल, एवढंच लक्षात ठेवायचं. दोन टर्मिनल्समध्ये असलेला टेम्परेचर डिफरन्स. आता थर्मोकपल एक सेपरेट इंजिनिअरिंगमधलं डिव्हाइस आहे, मेजरमेंटमधलं. सो तिथं दोन टेम्परेचर मेजर केले जातात आणि त्याच्या प्रोपोर्शनेट EMF काढलं जातं. म्हणजे फॉर एक्झाम्पल ह्याचा उपयोग सांगतो तुम्हाला थर्मोकपलचा, एक प्रॅक्टिकल उपयोग. ही रूम आहे. ओके, सो ह्या रूममधलं मला टेम्परेचर मेजर करायचं. सपोज काय म्हटलं, ह्या रूममधलं मला टेम्परेचर मेजर करायचं आणि एखाद्या बोर्डवरती मला डिस्प्ले करायचा LCDच्या फॉर्ममध्ये. येस, 27 डिग्री सेल्सिअस, 30 डिग्री सेल्सिअस. सिम्पल. तर मी काय करेन, थर्मोकपल घेईन. मग थर्मोकपल आले की त्याला दोन टर्मिनल्स आले, एकाला रेफरन्स म्हणतात आणि एकाला अननोन असं म्हटलं तरी चालेल. म्हणजे एक नोन आहे आणि एक अननोन आहे. जे नोन आहे ते आपल्याला माहीत आहे, येस हे काहीतरी डिग्री सेल्सिअस आहे, टेम्परेचर माहिती आहे आपल्याला, T1 म्हणूया आपल्याला माहीत आहे. आणि T2 म्हणजे काय, जे ह्या रूमचं आहे असं आपण म्हणूया. ओके, मग हा सेन्सर आहे, हे टेम्परेचर काय करेल, हा मेजर करेल. मग हे माहीत आहे, हे माहीत नाही, पण आता हे माहीत झालं ना सेन्सरच्या मतीनं. सो ह्या दोघांमधला डिफरन्स काढला जाईल. तर तो डिफरन्स डायरेक्टली प्रोपोर्शनल टू EMF, म्हणजे त्या डिफरन्सचं कन्व्हर्जन कशात होईल, EMFमध्ये होईल. आणि त्या EMFचं कन्व्हर्जन ॲज पर द टेम्परेचर कन्वर्ट केलं जाईल टेम्परेचरच्या फॉर्ममध्ये, आणि ते डिस्प्ले केलं जाईल. म्हणजे ह्या रूममध्ये किती टेम्परेचर, ह्या टर्मिनलचं टेम्परेचर वाढवलं कमी केलं की लगेच डिफरन्स EMFमध्ये कॅल्क्युलेट होणार आणि EMF टेम्परेचरमध्ये कन्वर्ट होणार. सो या प्रोसेसनं आपण एखाद्या रूममधलं टेम्परेचर मेजर करू शकतो. सिम्पल. सो थर्मोकपल. ओके, नेक्स्ट फोटो इलेक्ट्रिक सेल, इलेक्ट्रॉन फोटॉन्स असा एक टॉपिक आहे 12thला, इलेक्ट्रॉन्स अँड फोटॉन्स, की ज्याच्यामध्ये एका मेटलवरती लाईट एनर्जी टाकली जाते, लाईट टाकली जाते आणि त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉन्स इमिट होतात, म्हणजे इलेक्ट्रिक करंट फ्लो होतो. म्हणजे थोडक्यात फोटो इलेक्ट्रिक सेलमध्ये काय होतं, लाईट एनर्जी
light energy gets converted into electrical energy. लाईट एनर्जी कशात कन्वर्ट केली जाईल? इलेक्ट्रिक एनर्जीमध्ये कन्वर्ट केली जाईल, फोटो इलेक्ट्रिक सेलमध्ये. इलेक्ट्रॉन्स अँड फोटॉन ही एक कन्सेप्ट आहे. आपल्याला पुढे बघायची आहे की त्याच्यामध्ये एका मेटलवरती लाईट टाकली जाते आणि त्या मेटलमध्ये इलेक्ट्रॉन्स इमिट होतात आणि ते ॲज अ करंट म्हणून फ्लो होतात. सो EMF तयार होतं. सो लाईट एनर्जी गेट्स कन्वर्टेड इनटू इलेक्ट्रिक एनर्जी. वॅन डी ग्राफ जनरेटर तुम्ही बघितलं असेल. ॲक्युम्युलेटेड चार्ज जो होता हा कशात झालेला आहे? इलेक्ट्रोस्टॅटिकमध्ये. ॲक्युम्युलेटेड चार्ज गेट्स क्रिएट किंवा जनरेट EMF. सो चार्ज EMF ला तयार करतो वॅन डी ग्राफ जनरेटरमध्ये. सगळ्यांमध्ये आपल्याला EMFच तयार व्हायला लागलेला आहे, बरोबर ना, कारण हे सगळे वेज आहेत. आणि आपलं नेहमीचंच काय जनरेटर काय आहे? जनरेटरमध्ये द मेकॅनिकल एनर्जी इज कन्व्हर्टेड इनटू इलेक्ट्रिकल एनर्जी. किती वेळ आलं बघा, हे झालं का? सो दिस इज द फंक्शन ऑफ जनरेटर. सो ह्या 6 वेच्या मदतीने आपण काय करू शकतो? EMF जनरेट करू शकतो, EMF तयार करू शकतो. सो दीज आर द 6 वेज टू जनरेट द EMF. बघा समजतंय का? काय? स्टेट द वेज ऑफ जनरेशन ऑफ EMF इन द फॉलोइंग केसेस. सो दीज आर द 6 केसेस थ्रू विच वी कॅन जनरेट EMF. समजतंय? सो ह्या 6 केसेसमध्ये EMF जनरेट होऊ शकतं. मग प्रत्येक केसबद्दल आपण एक सेंटेन्स सांगितलं ना. आता तुम्हाला अर्थ डेफिनेटली समजतील की बॅटरीचं एक्झॅक्टली काम काय? केमिकलचं इलेक्ट्रिकल. पिझो इलेक्ट्रिकचं एक्झॅक्टली काम काय? व्हायब्रेशनचं इलेक्ट्रिकल. थर्मोकपलचं एक्झॅक्टली काम काय? टेम्परेचर डिफरन्स टू EMF. फोटो इलेक्ट्रिकचं काय? लाईटचं कन्व्हर्जन इलेक्ट्रिकमध्ये. वॅन डी ग्राफचं काय? चार्ज इलेक्ट्रिकमध्ये. जनरेटरचं काय? मोटर फिरली, शाफ्ट फिरला, इलेक्ट्रिक एनर्जी मिळाली. मेकॅनिकल एनर्जी गेट्स कन्वर्टेड इनटू इलेक्ट्रिकल एनर्जी. सो दीज आर द वेज. सिंपल थेअरी. लक्षात आलं? थेरॉटिकल आहे ना सगळं हे. सो थेरॉटिकल टर्म्स जेवढ्या सोप्या करून सांगता येतील तेवढ्या मी सांगेन, पण जास्त राईटअप वगैरे असो त्यामुळे मी काय सगळं लिहित बसत नाही. पण जेवढं इम्पॉर्टंट आहे तेवढं तुम्ही एवढंच लिहा. आपल्याला काय बोर्डला काय हे सगळं थेरॉटिकल लिहित बसायचं नाही. आपल्याला CET पॉईंट ऑफ व्ह्यू लक्षात ठेवायचं की ह्याचं फंक्शन काय? फंक्शन वर्किंग फंक्शन नक्की तो काय करतो. आता हे कुठं सिलेबसला नव्हतं बघितलं, मला वाटतं फक्त हा वॅन डी ग्राफ जनरेटर असेल इलेक्ट्रोस्टॅटिकमध्ये, हा इलेक्ट्रॉन्स फोटॉन्स, हा थर्मोडायनॅमिक्समध्ये येईल पण डिटेलमध्ये येणार नाही, हा सुद्धा फार कमी. सो स्टेटमेंट्स वाईज तुम्हाला लक्षात राहू शकतात आणि मी बऱ्यापैकी तुम्हाला प्रत्येकाचा अर्थ सांगितलं की याचा उपयोग काय. लक्षात आलं? इंडस्ट्रियल इलेक्ट्रॉनिक्समध्ये, इंजिनिअरिंगमध्ये हे जास्त यूज केले जातात. चलो पॉज द स्क्रीन अँड राईट डाऊन ऑल दिस थिंग्स. पुढचा पॉईंट बघूया आपण, बॅक EMF अँड बॅक टॉर्क. मतलब मी तुम्हाला क्वेश्चन आन्सर वाईज का देतो कळलं का? कारण शेवटी तुम्हाला होमवर्क दिला जाईल. सो त्या होमवर्कमध्ये तुम्हाला ते पुन्हा लिहून काढायचं आहे सगळं. चलो आपण पुढचा पॉईंट बघूया. आता हे बॅक EMF किंवा हे बॅक टॉर्क काय आहे बघा. सो ॲक्च्युली कन्सेप्ट काय आहे आपण बघूया. इट इज अगेन रिलेटेड टू द बॅक EMF अँड बॅक टॉर्क. ठीक आहे. सो समजा आपण जनरेटरच घेऊया. ठीक आहे. जनरेटर आणि मोटर आपण म्हणलेलं आहे. जनरेटर अँड मोटर. ओके. जनरेटर अँड मोटर. आता आपण मोटर म्हणजे काय म्हणतोय की लाईट दिली आणि मोटर फिरली. सो इलेक्ट्रिक एनर्जी कन्वर्ट झाली मेकॅनिकलमध्ये. ओके. पण ह्या मोटरचा स्टडी आपण थोडासा इथं काय बघूया बघा की motor is what? Motor is a device. Motor is a device which converts electrical energy to किंवा into mechanical energy. Okay. So motor is a device which converts electrical energy into mechanical energy. हे आपल्याला माहित आहे. जनरेटर म्हणजे काय? मेकॅनिकल से इलेक्ट्रिकल मध्ये कन्वर्ट करतो. आता ॲक्च्युअल बघा फिजिकली और physical construction of generator and motor is same. म्हणजे जे काही आतमधलं आर्मेचर वगैरे आपण ते म्हणतो ना ते सेम आहे, फक्त बदलली जाते एनर्जी. मोटर असेल तर आधी करंट दिला जातो मग फिरते, जनरेटर असेल तर आधी फिरवलं जातं मग ती
इलेक्ट्रिक करंट मिळतो. म्हणजे जनरेटरमध्ये आपण आधी फिरवतो ना बाय मीन्स ऑफ सम एक्सटर्नल टॉर्क, सम एक्सटर्नल फोर्स, इंजिनच्या मदतीने फिरवतो ना तो आर्मेचर. ओके. सो आता हे आपण मोटरशीच रिलेटेड बघूया सगळं. सो मोटर म्हणजे इलेक्ट्रिकल एनर्जी कन्वर्ट कशात होते, मेकॅनिकलमध्ये. आपला मेन पॉईंट काय आहे ते मी तुम्हाला सांगतो बघा. मोटरमधला जो सुरुवातीचा करंट आहे, मग मी म्हणतो इनिशियल करंट इज मॅक्सिमम दॅन, ओके, इनिशियल करंट म्हणजे सुरुवातीचा करंट आहे. इनिशियल करंट इज मॅक्सिमम दॅन द करंट when motor is running fully. काय म्हटलं मी, इनिशियल करंट इज मॅक्सिमम दॅन द करंट वेन मोटर इज रनिंग फुल्ली. म्हणजे मोटर सुरुवातीला फिरते, जेव्हा सुरुवातीला फिरते तेव्हा त्याचा करंट जास्त आहे, त्याला आर्मेचर करंट म्हटलं जातं, जो जास्त आहे. पण मोटर जेव्हा फुल स्पीडमध्ये आता फिरायला लागलेले तेव्हा तो करंट काय झाला, कमी झाला. सो करंट काय होणार आहे, कमी होणार. मग हे का होतं हे आपण या पॉईंटमध्ये बघतो. ओके. सो मोटर म्हणजे काय, एनर्जी आहे. मोटर म्हणजे काय, कन्स्ट्रक्शन जनरेटरचं मोटरचं सेम आहे. आता मोटरमध्ये काय होतं बघा, इनिशियली सुरुवातीला आपण मोटर चालू केली, सपोज असं म्हणूया आपण, इनिशियली मोटर इज ऑन, इट मीन्स स्टार्टिंग, जस्ट स्टार्ट व्हायला लागलेले आहे. ओके. इनिशियली मोटर इज ऑन, इट मीन्स जस्ट स्टार्टिंग. सो देअर इज नो एनी बॅक EMF. तिथे कुठलंही बॅक EMF असेल का, सो देअर इज नो एनी बॅक EMF टू अपोज द आर्मेचर करंट. बघा, सुरुवातीला मोटर चालू केल्या तिथं कुठल्याही प्रकारचं बॅक EMF तयार होत नाही. बॅक EMF म्हणजे लेन्झ लॉ ना, इज इक्वल टू -d∅/dt. बॅक EMF तयार होतं ना. सो मोटरमध्ये जनरेटरचं ॲक्शन किंवा मोटरमध्ये जनरेटरचं काम हे थोड्या प्रमाणात होत असतं. म्हणजे भलेही मोटर आपण काय म्हणतो, इलेक्ट्रिक एनर्जी दिली, फिरली, पण फिरली म्हणजे काय, मेकॅनिकल एनर्जी. आणि जनरेटरचं काम काय असतं की जेव्हा फिरतो तेव्हा तो इलेक्ट्रिक करंट तयार करतो ना. सो मोटरमध्ये थोड्याफार प्रमाणात फिरल्यानंतर हा करंट तयार होत असतो, EMF तयार होत असतं, रिव्हर्स EMF, बॅक EMF. आणि ते काय करतं, ह्या आर्मेचर करंटला अपोज करतं. कधी, नंतर. सुरुवातीला करतं का, नाही, कारण सुरुवातीला बॅक EMF आहे का, नाही. सो वाक्य वाचा, इनिशियली मोटर इज ऑन और व्हेन इट इज स्टार्टिंग देर इज नो एनी बॅक EMF टू अपोज द आर्मेचर करंट. सुरुवातीला बॅक EMF नाही. बट व्हेन मोटर इज इन फुल ऑफ स्पीड, फुल स्पीडमध्ये आता मोटर आहे. ओके. जेव्हा मोटर ही फुल स्पीडमध्ये असेल, इट वर्क्स समहाऊ लाईक जनरेटर. थोड्याफार प्रमाणात ती कोणाचं काम करेल, जनरेटरचं काम करेल. दॅट इज, जनरेटर काय काम करतं, बॅक EMF म्हणजेच बॅक टॉर्क इज प्रोड्यूस्ड. ओके. बॅक EMF इज प्रोड्यूस्ड इन द मोटर विच, ते बॅक EMF काय करेल, विच अपोज द आर्मेचर करंट, विच अपोज द आर्मेचर करंट. बघा, समजलं का. म्हणजे मोटर आता जेव्हा फास्ट स्पीडमध्ये फिरायला लागलेले आहे तेव्हा काय, मोटरमध्ये ते फिरते म्हटल्यानंतर ते थोडंसं EMF तयार करेल, बॅक EMF. म्हणजे जनरेटरसारखं काम करेल मोटर, पूर्ण करणार नाही पण थोड्या प्रमाणात करेल. सो बॅक EMF, रिव्हर्स EMF तयार झालं, ते रिव्हर्स EMF काय करेल, आर्मेचर करंटला अपोज करायचा प्रयत्न करेल. त्यामुळे आर्मेचर करंटची व्हॅल्यू काय होईल, थोडीशी कमी होईल. म्हणजे अगदीच कमी होणार नाही, थोडीशी कमी होणार आहे. ओके. हेन्स बघा, इनिशियली आर्मेचर करंट कसा आहे, इनिशियली आर्मेचर करंट इज मॅक्सिमम. कळतंय का. हेन्स इनिशियली आर्मेचर करंट इज मॅक्सिमम, देन इट इज, म्हणजे आर्मेचर करंट काय होणार, देन इट इज डिक्रीजेस ड्यू टू, कुणामुळं, ड्यू टू बॅक EMF किंवा रिव्हर्स EMF, ड्यू टू रिव्हर्स EMF. व्यवस्थित लिहून काढा सगळं. आन्सर समजला का बघा.
की मोटरमध्ये सुरुवातीचा करंट हा जास्त असतो, पण नंतर मोटर जेव्हा फुल स्पीडनं चालेल तेव्हा मात्र करंट काय होत जाणार आहे, डिक्रीज होत जाणार आहे. सो दिस इज द आन्सर ऑफ दिस टर्म ऑर दिस क्वेश्चन. व्हाय इनिशियल करंट इज मॅक्सिमम दॅन द करंट वेन मोटर इज रनिंग इन फुल स्पीड. सुरुवातीचा करंट हा जास्त का असेल नंतरच्या करंटपेक्षा, तर सुरुवातीला कुठलंही बॅक EMF तयार होणार नाही, सो तिथं कुठलंही अपोजिशन नसेल. पण जेव्हा मात्र मोटर फुल स्पीडमध्ये चालेल तेव्हा मोटर ॲज अ जनरेटर म्हणून काम करेल. जनरेटरमध्ये रिव्हर्स EMF बॅक EMF तयार होईल आणि ते बॅक EMF आर्मेचर करंटला अपोज करेल. सो करंट डिक्रीज झाला. सो इनिशियली करंट इज मॅक्सिमम, देन करंट इज डिक्रीजेस ड्यू टू द बॅक EMF ऑर बॅक टॉर्क. समजला? दिस इज अगेन वन थिअरॉटिकल पॉईंट. चलो लिहून घ्या, शंकाही लिहून घ्या, काही करेक्शन्स असतील, डाऊट्स असतील त्यावेळेला लिहून घ्या सगळं वहीमध्ये आणि नंतर ते डिस्कशनच्या वेळेस विचारा. डेफिनेटली हे समजणार. लाईन टू लाईन लिहा, जेवढं सोपं करून सांगता येईल तेवढं सोपं करून सांगतो मी. बुकमध्ये आहे तसंच लिहायला पाहिजे असं काही कोणी सांगितलेलं नाही. त्यामुळे बुकमध्ये जर तुम्ही बघितला तर सो इट इज इन द पॅराग्राफ फॉर्म. बुकमध्ये हे सगळं पॅराग्राफ फॉर्ममध्ये दिलेलं आहे. सो बुकमधल्या सगळ्या लाईन टू लाईन आपल्याला काय करत बसायचं नाही आहे. अर्थ मात्र समजून घ्यायचा आहे लाईन टू लाईनचा बुकमधल्या, पण लिहित बसायचं नाही. सगळं लिहित बसलं तर सगळं बुक लिहायला वर्ष लागेल. सो लाईन टू लाईनचा अर्थ समजून घ्यायचा आणि तो आपल्या भाषेमध्ये लिहायचा प्रयत्न करायचा. कन्सेप्ट काय की आपल्याला समजली पाहिजे बस. बुकमधलेच इंग्लिश पाहिजे असलं की ना, आपलं इंग्लिश पण चांगलं आहे की आपल्या इंग्लिशच्या लँग्वेजमध्ये आपण लिहूया. ओके, सो दिस इज अबाउट द बॅक EMF. हा झाला आपल्या आजच्या लेक्चरचा पहिला पॉईंट. असे 3 पॉईंट आपण टोटल बघणार आज. हा झाला पहिला. आता आपण बघूया दुसरा पॉईंट. चलो बुक ॲज पर बुक जाऊया. बुकमध्ये आहे इंडक्शन अँड एनर्जी ट्रान्सफर. इंडक्शन अँड एनर्जी ट्रान्सफर. याच्यामध्ये मी तुम्हाला क्वेश्चन देतो लाईक शो दॅट द वर्क डन इन पुलिंग, show that the work done in pulling, ओढणे, पुलिंग म्हणजे पुलिंग ए कॉइल किंवा लूप, कॉइल और लूप थ्रू ए magnetic field, through a magnetic field appears as a heat energy, appears as a heat energy in that loop. वाचा व्यवस्थित. शो दॅट द वर्क डन इन ए पुलिंग ए कॉइल. एक कॉइल आहे ती सिंपल पुल करायची आहे कशामधनं, मॅग्नेटिक फील्डमधनं. अपेअर्स ॲज अ हीट एनर्जी इन द लूप. तर तसं केल्यामुळे त्या कॉइलमध्ये काय तयार होईल, सपोज हीट एनर्जी तयार होईल. हे फक्त शो करायचं आपल्याला, मॅथमॅटिकली शो करायचं सगळ्यात महत्त्वाचं. ओके, सो हाऊ टू शो दिस वन मॅथमॅटिकली. चला आता पहिल्यांदा डायग्राम बघूया. काय सोपं आहे, कालचं आठवतंय का बघा तुम्हाला. मॅग्नेट कॉइल सिस्टीम असेल किंवा जनरेटर असेल किंवा त्याच्या आधी आपण EMF बघितलं होतं BLV, तेच इथं कुठंतरी आपल्याला रेफरन्स घ्यायचा आहे. सो सगळ्यात पहिल्यांदा आपण डायग्राम बघूया. काय डायग्राम बघा, एक कॉइल आहे सिंपल. ओके, कॉइलला नाव देतो मी ABCD. कॉइलची लेंथ आहे सपोज L. ओके, आणि ही कॉइल ह्या मॅग्नेटिक फील्डमध्ये आहे. दिस इज मॅग्नेटिक फील्ड. इनवर्ड म्हणूया लाईक दिस. सगळं काढत नाही आता मी, एवढेच काढतो फक्त. सो दिस इज द मॅग्नेटिक फील्ड B बार. ओके, इनवर्ड आहे. आता बघा ही कॉइल आपण इकडं मूव्ह करायची आहे विथ व्हेलॉसिटी अँड विथ सम फोर्स म्हणतो मी. F बारनं आपण इकडं ओढूया ना, म्हणजे कॉइल काय झाली, मॅग्नेटिक फील्डमधनं मूव्ह होणार आहे. सो कॉइल काय करेल, मॅग्नेटिक फ्लक्स चेंज करेल, मॅग्नेटिक फील्ड चेंज करेल. बरोबर, लक्षात येते का बघा. म्हणजे आता काय होईल की या कॉइलमध्ये एक करंट तयार होईल, करंट. ठीक आहे, सो आपण बघूया आता ह्या कॉइलमध्ये फॉर एक्झाम्पल कसा करंट तयार होईल. आता कॉइलची ही बाजू बघूया आपण, ही बाजू सेम जसा F बार इकडं आहे तसाच इकडं इक्वल अँड अपोजिट फोर्स आहे. मी याला नाव देतो सपोज F1 बार.
तर हा फोर्स इकडे आहे आणि हा फोर्स इकडे आहे असं म्हणतो मी. ओके, मग आता आपण ह्या फोर्सचा विचार करूया, ह्या बाजूचा BCचा विचार करूया. फोर्स इकडे आहे, कॉईल इकडे ओढायची आपल्याला. ठीक आहे, तर हे मॅग्नेटिक फील्ड झालं. ओके, देन डायरेक्शन ऑफ फोर्स झाली. दिस इज मॅग्नेटिक फील्ड, दिस इज डायरेक्शन ऑफ फोर्स. सो वी कॅन से दॅट करंट इज इन दिस डायरेक्शन. चालेल का असं म्हटलं तरी? लक्षात येते? किंवा आपण राईट हँड हा रूल जरी वापरला चालेल बघा, F कसाही वापरू शकतो, लाईक दिस. ओके, सो वी कॅन से दॅट करंट इन दिस डायरेक्शन. सेम मग ह्या बाजूचा विचार केला तर करंट हा असा असेल. सो दिस इज द डायरेक्शन ऑफ करंट. चला, इंड्युस्ड करंट मिळाला आपल्याला. स्मॉल आय म्हणतो मी, स्मॉल आय इज द इंड्युस्ड करंट. सिंपल. आता हीच कॉईल मी दुसऱ्या पद्धतीनं ड्रॉ करून दाखवतो. चालेल का बघा? अशी समजा EMF आहे कॉईलमध्ये, E आहे सपोज, करंट तयार झाला I आणि कॉईलला एक रेजिस्टन्स आहे R. सो हीच कॉईल मी सेपरेटली ड्रॉ केली, कॉईलला मग रेजिस्टन्स फक्त लावला. ठीक आहे, करंट लिमिटिंग रेजिस्टन्स. सो हे झालं तयार. ठीक आहे, आता बघा आपल्याला काय करायचं की ही कॉईल इकडे पुल करायची. अजून आपण दोन फोर्सेस कन्सिडर करूया, इक्वल अँड अपोजिट. ॲक्च्युली हे दोन्ही फोर्सेसचा काही उपयोग नाही आहे, F2 बार आणि F3 बार. इक्वल अँड अपोजिट हे कॅन्सल होतील कारण हे 0 डिग्री अँगल कंप्लीट करतायत बरोबर, लेंथ बरोबर. त्यामुळे हे दोन्ही फोर्सेस काय होतील, निघून जातील. महत्त्वाचे हे दोन फोर्सेस राहणार आहेत. सो हे दोन्ही फोर्सेस कसे आहेत, इक्वल अँड अपोजिट. जेवढा हा फोर्स असणार आहे तेवढाच हा असेल, फक्त डायरेक्शन कशी आहे दोघांची, अपोजिट आहे. ह्या कॉईलचं हे डिस्प्लेसमेंट आपण घेऊया इथून इथपर्यंत. हे एवढं जेवढं इकडं जाईल तेवढं हे डिस्प्लेसमेंट कमी कमी होत जाईल ना. जेवढी कॉईल आत येईल तेवढं डिस्प्लेसमेंट वाढत जाईल. म्हणजे जेवढं मॅग्नेटिक फील्डमध्ये कॉईल आहे तेवढं तिथं लेंथ आहे, डिस्प्लेसमेंट आहे. ओके, आता बघा ह्या कॉईलची आपण ही डायग्राम कन्सिडर केली. E आहे, I आहे आणि कॅपिटल R आहे. आता थोडंसं आपल्याला यामध्ये दोन स्टेप्स लक्षात ठेवायचे, दोन स्टेप. आपण यात काय काढायचं, हीट एनर्जी काढायची. हीट एनर्जी म्हणजे थोडक्यात पॉवर फाइंड करायची. पॉवर म्हणजे काय, वर्क अपॉन टाइम ना, किंवा पॉवर इज इक्वल टू V इंटू I. भरपूर फॉर्म्युले आहेत. I² R आहे, V² अपॉन R आहे, भरपूर फॉर्म्युले आहेत. पॉवर फाइंड करायची, पॉवर. पण दोन पद्धतीनं पॉवर फाइंड करायची. ओके, एक पहिली पद्धत काय बघा, की कॉईल आहे, कॉईलमध्ये करंट आहे, रेजिस्टन्स आहे, डायरेक्ट इथं किती पॉवर तयार होईल हे काढायचं. लक्षात येते? बघा इथं काय म्हटलंय, इंडक्शन अँड एनर्जी ट्रान्सफर. तर इंडक्शन म्हणजे काय, इथं किती पॉवर तयार झाली हे फाइंड करायचं. आणि दुसरी एनर्जी ट्रान्सफर, जेव्हा कॉईल ओढली जाईल तेव्हा हे जे वर्क डन आहे ते हीट एनर्जीमध्ये ट्रान्सफर होतं. दुसरी पॉवर फाइंड करायची. सो पहिली पॉवर, दुसरी पॉवर, आणि दोन्ही पॉवर सेम असतात हे दाखवायचं. काय म्हटलं मी, मॅथमॅटिकली आपल्याला दोन पॉवर काढावं लागतील. एक इंडक्शन तयार झालेली पॉवर, कुणामुळे, करंटमुळे, EMFमुळे, रेजिस्टन्समुळे किती पॉवर तयार होते हे काढायचं. आणि सेम नंतर एनर्जी ट्रान्सफर म्हणजे वर्क डन जेव्हा होईल कॉईल ओढल्यानंतर ते वर्क डन स्टोअर करायचं, किंवा त्या वर्क डनवरनं पॉवर काढायची. आणि ती पॉवर म्हणजेच काय सांगायचं, हीट ट्रान्सफर. सो ही काढलेली पॉवर आणि ही इंड्यूस काढलेली पॉवर दोन्ही कसे दाखवायचे, सेम दाखवायचे. हे आपल्याला ह्याच्यामध्ये शिकायचं. ओके, सो आपण पहिली मेथड ही बघूया, सोपी आहे ही. ठीक आहे, सो फर्स्ट मेथड. अजून आपण डायग्रामकडे आलेलो नाही. डायग्राम फक्त काय आहे की करंट तयार झाला, किती तयार झाला, एवढा झाला, आणि हे सर्किट मिळालं आपल्याला. सो ह्या सर्किटकडे येऊया आपण. केस फर्स्ट म्हणतो मी, केस फर्स्ट. ओके, बघा, ॲज करंट इज इंड्यूस्ड इन द कॉईल, EMF is induced, okay, through resistance R. त्या कॉईलला एक रेजिस्टन्स आहे, त्याच्यातून तो करंट आहे चाललेला आहे. ओके, सो आपल्याला माहित आहे बाय ओहम्स लॉ, काय असतो, V इज इक्वल टू IR ना. सो देअरफॉर E इज इक्वल टू IR. चालेल का, हेच मी ह्याच्यामध्ये लिहिलं ना कन्व्हर्जन. सो देअरफॉर I इज इक्वल टू E अपॉन R. बट E म्हणजेच काय, BLV. हे आधी बघितलंय ना आपण कुठं, तर इक्वेशन नंबर 1 म्हणूया आपण त्याला. चालेल का, E म्हणजे काय, सिन्स इथे लिहितो कारण मी, सिन्स E इज इक्वल टू BLV. बघितलंय का, बघितलं ऑलरेडी आपण. सो करंट मिळाला आपल्याला. नाव इंड्यूस्ड पॉवर आपण म्हणूया, इंड्यूस्ड पॉवर. ओके, सो पॉवरचा फॉर्म्युला काय असतो बघा, V इंटू I असतो का, म्हणजेच काय, E इंटू I लिहूया. कळतंय प्रत्येक स्टेप.
सो देअरफॉर पी इज इक्वल टू मी लिहितो बघा ई. ई म्हणजे काय, पुन्हा आय आर आणि इंटू आय, म्हणजे थोडक्यात पॉवरचा फॉर्म्युला काय तयार झाला, आय स्क्वेअर आर. बेसिक चाललंय सगळं हे, आणि इंडक्स पहिली केस बघतोय आपण. सो पॉवर मिळाली आय स्क्वेअर आर. सो आय स्क्वेअर आर, आय इज व्हॉट, बी एल व्ही अपॉन आर. सो वी कॅन राईट बी एल व्ही अपॉन आरचा स्क्वेअर आणि हे आर. चालेल, सिम्पल. सो पॉवर किती मिळते बघा, मी इथंच लिहितो. सो पॉवर इज इक्वल टू, ह्यातला एक आर आणि हा आर कॅन्सल होईल. सो बी स्क्वेअर एल स्क्वेअर व्ही स्क्वेअर अपॉन आर मिळाली पॉवर. इक्वेशन 2 लिहितो मी. इथं कुठं वर्क डन वगैरे काय घेतलंय का, काही सुद्धा घेतलेलं नाही आहे आपण, वर्क डन घेतलेलं नाही आहे, काही नाही. सो आपण डायरेक्ट काय केलं, पॉवर फक्त कन्सिडर केली. सो बी स्क्वेअर एल स्क्वेअर व्ही स्क्वेअर अपॉन आर, कॅपिटल आर. इक्वेशन नंबर 2 काय केलं समजतंय. अजून आपण कॉईल वडले वगैरे असं काय म्हटले ना, जस्ट कॉईल ही जाणार आहे, अशी रोटेट होणार आहे, फिरणार आहे. सो करंट तयार झाला. सो तयार झालेल्या करंटवरून आपण पहिली केस काढली, पॉवर काढली. सो ही पॉवर म्हणजे थोडक्यात इंडक्शन, हे इंडक्शन झालं. मग 2 पार्ट आहेत ना पॉईंट्समध्ये, इंडक्शन. सो ही पॉवर झाली. आता दुसरी पॉवर काय करायचं की वर्क डन वरनं पॉवर फाइंड करायची. वर्क डन म्हणजे एनर्जी ना, आणि एनर्जीवरनं आपण पॉवर फाइंड करतोय. ओके, सो आपण आता काय करूया, वर्क डन कन्सिडर करूया. काय करूया की ही कॉईल इकडे ओढली म्हणजे काय झालं, वर्क डन झालं ना. सो वर्क डन आपल्याला माहिती आहे की फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट म्हणतो आपण. ठीक आहे, आणि पॉवर म्हणजे काय, वर्क डन आपण टाइम करतो आपण. ओके, सो केस सेकंड काय बघा, केस सेकंड लिहितो मी इथं. ओके, ॲज कॉईल मूव विथ velocity v या साईडला टुवर्ड्स द राईट. ओके, द करंट इज इंड्यूस्ड अँड वर्क इज डन. काय झालं, वर्क डन झालं ना काहीतरी. काय केलं बघा, आता कॉईल आपण इकडं मूव्ह केले, हे कन्सिडर करतोय. इथं पण तेच होतं, फक्त मगाशी कन्सिडर केलं होतं, डायरेक्ट करंट तयार झालाय म्हणलं आणि त्याच्यावरून आपण काय केलं, पॉवर फाइंड केली. सो पॉवर मिळाली आपल्याला एवढी. आता काय करूया आपण, वर्क डन झाले असं आपण कन्सिडर करूया. सो वर्क डन फाइंड करायचं. सो वर्क डन वरनं पॉवर कशी फाइंड करायची बघा, पॉवर आणि वर्क किंवा पॉवर आणि एनर्जी मध्ये रिलेशन काय असतं, पॉवर इज इक्वल टू वर्क डन अपॉन टाइम असतं रिलेशन. सो लिहितोय तर मी. सो पॉवर इज इक्वल टू वर्क डन अपॉन टाइम लिहितो मी बघा. चालेल का बघा. सो पॉवर इज इक्वल टू वर्क डन अपॉन टाइम. मी तेच काय करतो नंतर, वर्क इज इक्वल टू फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट म्हणतो अपॉन टाइम. पण डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम काय असतं, व्हिलॉसिटी असते. सो पॉवर किती मिळाली, फोर्स इंटू व्हिलॉसिटी मिळाली बघा. मिळाली पॉवर. पॉवर इज इक्वल टू फोर्स इंटू व्हिलॉसिटी, दॅट इज, हेच आपण असं लिहिलं तरी चालेल, पी बार इज इक्वल टू एफ बार डॉट व्ही बार. सो फोर्स इंटू व्हिलॉसिटी मिळाली पॉवर, फोर्स इंटू व्हिलॉसिटी. आता फोर्स कुठला तर हा किंवा हा, पण हे दोन्ही फोर्सेस कसे आहेत, इक्वल अँड अपोजिट फोर्सेस आहेत. सो ॲज मॅग्नेट्यूड ऑफ दिस एफ बार इज इक्वल टू मॅग्नेट्यूड ऑफ F1 बार. हे F2 आणि F3 तर काय होतील, कॅन्सल होतील. राहिले का, हे 2 फोर्स राहिले ना. मग हा F बार आपल्याला माहित आहे, फोर्स इज इक्वल टू बी आय एल साइन थिटा ना, पण थिटा तर काही तर 90 डिग्री आहे. सो बी इथला करंट आणि इथली लेंथ, सो बी आय एल लिहू शकतो ना. सो ॲज किंवा सिन्स F1 बार
सो देअरफॉर एफ किती मिळणार बघा, बी आय किती आहे, बी एल व्ही अपॉन आर मिळणार आहे. ओके, आणि आपल्याला पुढे काय आहे, एल आहे. ओके, सो देअरफॉर एफ किती मिळालं बघा, बी स्क्वेअर एल स्क्वेअर व्ही अपॉन आर मिळाला. दिस इज व्हॉट, दिस इज द व्हॅल्यू ऑफ फोर्स. ह्या एवढ्या फोर्सनं आपण ती कॉईल राईट साईडला ओढतोय. मग आपण काय म्हणतो की फोर्सनं जर ती कॉईल राईट साईडला ओढली तर वर्क डन होते. किती होते, तर एवढं होते, फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट, आणि पॉवर तिथं तयार होते. सो ती पॉवर काढण्यासाठी आपण आधी फोर्स काढला. सो फोर्स इज इक्वल टू व्हॉट, बी स्क्वेअर एल स्क्वेअर व्ही अपॉन आर. आता हा फोर्स काय करूया आपण इथं पुट करूया. सो देअरफॉर पी किती मिळेल बघा, पी इज इक्वल टू काय, फोर्स इंटू व्हेलॉसिटी. सो फोर्स किती मिळाला, बी स्क्वेअर एल स्क्वेअर व्ही अपॉन आर, आणि इंटू काय, व्हेलॉसिटी व्ही. सो देअरफॉर पॉवर किती मिळाली बघा, सो बी स्क्वेअर एल स्क्वेअर व्ही स्क्वेअर अपॉन आर. सो दिस इज द पॉवर, दिस इज द पॉवर which gets converted into heat. म्हणजेच हीट ट्रान्सफर आला बघा शब्द, हीट ट्रान्सफर. ओके, चला आपण ह्याला इक्वेशन नंबर 3 म्हणूया. ओके, सो फ्रॉम इक्वेशन्स 2 and 3 look at equation 2, बी स्क्वेअर एल स्क्वेअर व्ही स्क्वेअर अपॉन आर, बी स्क्वेअर एल स्क्वेअर व्ही स्क्वेअर अपॉन आर. सो बघा दोन्ही इक्वेशन मधली पॉवर सेम दिसते. याचा अर्थ इंडक्शन पॉवर आणि हीट ट्रान्सफर ह्या दोन्ही गोष्टी कशा आहेत, सेम आहेत. आपण काय म्हणलो होतो, शो दॅट वर्क डन इन पुलिंग ए कॉईल. सो वर्क डन इन पुलिंग ए कॉईल म्हणजे ही पॉवर झाली, इज इक्वल टू इंड्युस्ड पॉवर ही झाली. सो ह्या दोन्ही गोष्टी सेम झाल्या, दोन्ही पॉवर दोन्ही केसेसमध्ये सेम आल्या का. सो हे आपल्याला ह्याच्यामध्ये दाखवायचं आहे, हे आपल्याला ह्याच्यामध्ये प्रूव्ह करायचं आहे. दिस वी हॅव टू प्रूव्ह दॅट. ओके, सो आपण जो पहिला क्वेश्चन बघितला होता की शो करा, येस दॅट वी हॅव टू शो दॅट इज दिस टू पॉवर्स आर इक्वल. समजलं का बघा काय सांगितलं, एक्सप्रेशन आहे हे बुकमध्ये फार मोठं एक्सप्रेशन दिले, तुम्ही जर बघितलं तर कळेल, पण याच्यामध्ये फारसं काही नाही. याच्यात काय फक्त ती डायग्राम आहे, त्या डायग्राममध्ये कॉईल राईट साईडला मूव्ह होते आणि आपल्याला दोन पद्धतीने पॉवर काढायची आणि ती दोन्ही पॉवर सेम असतात हे फक्त दाखवायचे. मग आपण पहिल्या केसची तर पॉवर सेम दाखवली, दुसऱ्या केसच्या पॉवरसाठी आपण काय वापरलं, पॉवर इज इक्वल टू वर्क अपॉन टाइम, वर्क इज इक्वल फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम, डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम म्हणजे व्हेलॉसिटी. सो पॉवर मिळाली आपल्याला फोर्स इंटू व्हेलॉसिटी. आपण काय केलं, फोर्स काढला बी एल साइन थिटा प्रमाणे, तो तिथं पुट केला आणि पॉवर काढली. सो पॉवर मिळाली आपल्याला बी स्क्वेअर एल स्क्वेअर व्ही स्क्वेअर अपॉन आर झालं. दिस इज द सिम्पल प्रूफ ऑफ दिस पर्टिक्युलर पॉईंट, इंडक्शन अँड हीट ट्रान्सफर. आहे का सोपा, बुकमध्ये जरी अवघड वाटत असला तरी हा पॉईंट एकदम सोपा आहे. जसा मी सांगितला तसाच लक्षात ठेवा, हे सगळं व्यवस्थित नोट्स काढायची. चला रब करूया, जाऊया पुढं. आय होप की हा पॉईंट तुम्हाला समजला असेल. चला आता हा झाला दुसरा पॉईंट आजच्या टॉपिकचा. आता अजून एक पॉईंट आहे, इट इज अगेन समहाऊ थेरॉटिकल, तो पूर्ण थिअरी आहे. चलो वी विल सी eddy currents. So look at the word eddy or eddy current सुद्धा म्हणतात त्याला, eddy current, E double dy. So what is mean by eddy? So eddies हा किंवा eddy हा शब्द कशाशी रिलेटेड आहे? So it is related to the whirlpools. whirlpools माहित आहेत का? whirlpools कॉन्सेंट्रिक सर्कल्स म्हणूया आपण, किंवा स्पायरल शेप माहिती आहे सगळ्यांना, स्पायरल शेप किंवा कॉईलचा शेप असतो कॉईल. ओके, आपल्या याची कॉईल असते ना, मॉस्किटोज कॉईल, मच्छर घालवण्यासाठी आपण जी कॉईल लावतो त्या कॉईलचा शेप कसा असतो बघा, लाईक दिस. ओके, लाईक दिस. ओके, स्पायरल शेप आहे ना. ओके, सो दिस शेप इज नथिंग बट व्हर्लपूल. ओके, सो हा स्पायरल शेप म्हणजे व्हर्लपूल शेप आहे आणि यालाच एडीज म्हटलं जातं.
किंवा अगदी सोप्या भाषेमध्ये आपण जेव्हा पाण्यामध्ये एखादं शांत पाणी आहे त्या पाण्यामध्ये छोटासा खडा टाकतो, असे ते पाणी डिस्टर्ब होतं, डिस्टर्बन्स क्रिएट, वेव्ज क्रिएट होतात, वेव्ज. सो ज्या ठिकाणी खडा टाकलेला आहे त्या खड्यापासून किंवा त्या पॉईंटपासून तो सेंटर झाला ना आता, सो वेव्ज डिस्टर्बन्स दिसायला लागतो बघा आपल्याला. सो जर आपण वरून बघितलं तर आपल्याला ते कॉन्सेंट्रिक सर्कल्स किंवा स्पायरल शेपमध्ये आपल्याला ती सर्कल्स दिसतात. सो तो शब्द म्हणजे थोडक्यात काय आहे तर ईडी नाव आहे त्याचं, आणि तो करंट म्हणजे काय तर ईडी करंट. सिम्पल म्हणजे स्प्रिंग जर आपण एखादी घेतली तर त्या स्प्रिंगमध्ये तो करंट तसा आहे सर्क्युलर शेपमध्ये, त्याला सिम्पल काय म्हणायचं, ईडी करंट म्हणायचं. ओके, म्हणजे सर्क्युलेटिंग करंट थ्रू द स्प्रिंग और थ्रू एनी टाइप ऑफ कॉइल और एनी मटेरियल, सर्क्युलेटिंग. मग कधी कधी असं होतं की मटेरियलच्या आतमध्ये इलेक्ट्रॉन सुद्धा स्पिन होत असतात, स्विल असं म्हणतो, स्पिन होतात ते. मग जेव्हा इलेक्ट्रॉन स्पिन होतात तेव्हा आपण त्याला काय म्हणतो, ईडी करंट म्हणतो. ओके, सो तो ईडी करंट हा बऱ्याच ठिकाणी सर्किटमध्ये असतो. स्पीडोमीटर असतं, स्पीडोमीटर, गाडीचं स्पीडोमीटर, तर त्या स्पीडोमीटरमध्ये कॉईल असते बघा, स्प्रिंग असते स्पेरिकल शेपमध्ये. सो त्या कॉईलमध्ये किंवा त्या स्प्रिंगमध्ये जाणारा करंट आहे, फ्लो होणारा करंट आहे, तो सर्क्युलर शेपमध्येच आहे ना, सिम्पल त्याला काय म्हटलं जातं, ईडी करंट असं म्हटलं जातं. ओके, काही डायग्राम्स आहेत, आपण ह्या डायग्राम्स आधी बघूया. फॉर्मेशन ऑफ ईडी करंट आणि हाऊ कॅन दे रिड्यूस्ड असा एक प्रश्न आहे. ओके, सो फर्स्ट ऑफ ऑल वी विल सी, माझ्याबरोबर डायग्राम ड्रॉ करा सगळ्यांनी. सपोज दिस इज वन कंडक्टर लाईक दिस, this is pivot fixed to at a point. So suppose these are the electrons, these are spinning like this. Okay, so we can say that this is a type of ED current, as well as we can represent, suppose this is magnetic field. हे आता बऱ्याच वेळेला आपण दाखवलं ना magnetic field असं असतं ते. Suppose this is magnetic field. So current is like this, just wait. So if the coil is like this or current is rotating or revolving like this, so we can say that it is a ED current. Okay, म्हणजे कुठलीही कॉईल जर आपण कन्सिडर केली जस्ट थेरॉटिकल पॉइंट आहे. सो दिस इज ईडी करंट. ओके, मग आता हा ईडी करंटचे काही फायदे पण आहेत. ओके, किंवा काही डिसएडव्हान्टेजेस पण आहेत असं आपण म्हणूया. फायदे किंवा ॲडव्हान्टेजेस पार्ट काय बघूया की ईडी करंट हा मॅक्सिमम ठिकाणी यूज केला जातो, म्हणजे त्याचे काही ॲप्लिकेशन्स पण आहेत, जसं की मी ॲडव्हान्टेजेस म्हटलं. ओके, सो इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन आपण बघतो आणि त्याच्यामध्ये इंडक्शन बघतो, आणि इंडक्शन म्हणजे काय, इंड्यूस्ड करंट, करंट तयार होणं अपेक्षित आहे ना आपल्याला. सो करंट तयार झाला आहे आणि तो करंट कसा आहे, सपोज ईडी करंट आहे, म्हणजे सर्क्युलर शेपमध्ये तो करंट काय झालेला आहे, तयार झालेला आहे, लाईक द वर्पूल शेप्स. ओके, सो हा जो सर्क्युलर शेपमध्ये तयार झालेला करंट आहे हा काही ॲप्लिकेशन्समध्ये पण वापरला जातो, कारण त्याचा शेप तसा आहे आणि त्या शेपचा वापर मग ॲप्लिकेशन्समध्ये केला जातो. म्हणजे जिथं सर्क्युलर शेपचं एखादं कन्स्ट्रक्शन असेल, स्ट्रक्चर असेल, त्या ठिकाणी आपल्याला हा काय केला जाईल, करंटचा वापर केला. आपण ती ॲप्लिकेशन सुद्धा वन बाय वन बघणार आहोत, पण आधी एक कन्सेप्च्युअल समजून घेऊया की सर्क्युलर शेप जिथं जिथं असेल त्या ठिकाणी तयार होणारा करंट असेल ईडी करंट. मग सर्क्युलर शेपला जर सर्क्युलर शेपनी जर आपल्याला ॲडजस्टमेंट करायची असेल तर ह्या करंटचा वापर तिथं केला जातो. ओके, मग त्याचे काही ॲप्लिकेशन्स पण आहेत. पहिल्यांदा आपण डेफिनेशन बघूया. द सर्क्युलेटिंग करंट्स इंड्यूस्ड इन ए मेटल ब्लॉक. द circulating currents induced in a metal block. Theoretical point, theoretical definition. When it is placed or moved in a, when it is placed or moved in a magnetic field, when magnetic field called as ED current, called as ED current. So this is the definition, we can say that. Okay,
आणि हा ईडी करंट का तयार होतो तर स्पिन मोशन ऑफ द इलेक्ट्रॉन म्हणूया, स्विल मोशन ऑफ द इलेक्ट्रॉन म्हणूया, जे चार्ज असतात ते स्पिन मोशनमध्ये रोटेट करतात म्हणून हा करंट काय होतो तयार होतो आणि हा मोस्टली स्पायरल शेपच्या ज्या कॉइल्स आहेत त्याच्यामध्ये तयार होतो. सो स्पायरल शेपमध्ये किंवा वर्पूल शेपमध्ये जो करंट तयार होतो त्याला काय म्हणलं जातं ईडी करंट असं म्हणलं जातं. ओके, सो विल सी द ॲप्लिकेशन्स वन बाय वन. ॲप्लिकेशन्स बघूया आपण. ॲप्लिकेशन्स ऑफ द ईडी करंट. नेक्स्ट अगेन theoretical point. Applications. Okay, first application is deadbeat galvanometer. Deadbeat galvanometer. Now what is mean by galvanometer? So we know that galvanometer is a very simple device used to measure the value of current. करंट मेजर करण्यासाठी गॅल्व्हनोमीटरचा वापर केला जातो. मग गॅल्व्हनोमीटरच्या आतमध्ये पण बघा आपण MCG बघितलेलं आठवतंय का बघा. तर MCGच्या आतमध्ये एक कॉईल असते. ओके, तर त्या कॉईलमधनं करंट पाठवला जातो. मग तो करंट एका स्पीडोमीटर टाईप जो निडल आहे त्या निडलच्या थ्रू मेजर केला जातो. बरोबर. मग पुन्हा त्या कॉईलमधनं तो जो निडल आहे तो पुन्हा रेस्ट पोझिशनला येतो. म्हणजे जोपर्यंत करंट आहे तोपर्यंत ती निडल आपल्याला रोटेट झालेली बघायला मिळते आणि ती स्केलवरती रोटेट होते. मग त्याच्यामध्ये आपण म्हणू शकतो की करंट किती आहे किती नाही ते मेजर करू शकतो. सो विथ द हेल्प ऑफ गॅल्व्हनोमीटर. सो बेसिक गॅल्व्हनोमीटरमध्ये काय की करंट पाठवलं जातो मग कॉईल रोटेट होते. ओके, म्हणजे बेसिक आपलं ॲप्लिकेशन काय की इलेक्ट्रिकल एनर्जी इज कन्वर्टेड इंटू मेकॅनिकल एनर्जी. करंट पाठवल्यामुळे ती कॉईल रोटेट झाली ना. पण ती जी कॉईल आहे त्याचा शेप कसा आहे स्पायरल शेप आहे. त्यामुळे आपण जो पाठवलेला करंट आहे तो करंट ॲज अ काय कन्सिडर होणार आहे ईडी करंट कन्सिडर होणार आणि त्या करंटमुळे ती कॉईल रोटेट झाली आणि स्केलवरती ती निडल फिरली आणि आपल्याला स्केल बघायला मिळालं. सो आपण काय केलं करंट मेजरमेंट केला. ओके, सो डेडबीट गॅल्व्हनोमीटरमध्ये जो काही करंट आहे करंट इज ईडी करंट आणि तो काय केला जातो मेजर केला जातो. that is measured. Okay, current is ED current and that is measured. So deadbeat galvanometer is a device used to measure the value of current and that current is called as ED current. So we can say that this is the application of the ED current. लक्षात आलं. कारण स्प्रिंग आहे आणि स्प्रिंग म्हणलं की त्याच्यामध्ये स्पायरल शेप आला आणि स्पायरल शेपमध्ये जो काही करंट रोटेट होणार आहे जो काही करंट सर्क्युलेट होणार आहे त्या करंटला आपण काय म्हणू शकतो ईडी करंट असं म्हणू शकतो. सो दिस इज द फर्स्ट. नेक्स्ट इंडक्शन मोटर दॅट इज स्पीडोमीटर. सेकंड ॲप्लिकेशन स्टेटमेंट द्यायचे फक्त तुम्हाला. इंडक्शन मोटर स्पीडोमीटर सेम हे गॅल्व्हनोमीटर सारखंच आहे फक्त करंटच्या ऐवजी काय करायचं स्पीड मेजर करायचं. पण बेसिक इनपुट काय दिलं पाहिजे त्या इंडक्शन मोटरला करंट दिला पाहिजे ना. म्हणजे इंडक्शन मोटरला करंट दिल्यानंतर ती मोटर रोटेट होणार आणि तो निडल मग ॲज कम्पेअर टू द स्पीड किंवा अलॉंग विथ द स्पीड काय होणार आहे रोटेट होणार आहे. स्पीडोमीटरमध्ये काय असतं बघा जेवढं गाडीचं स्पीड वाढतं तेवढा स्पीडोमीटर काय होतो जास्त रोटेट होतो. निडल असते ना ती जास्त स्पीडवरती रोटेट होते. सो याच्यामध्ये पण काय मग स्प्रिंग आहे मग त्या स्प्रिंगमधनं करंट पाठवलं जाईल. सो याचं आणि याचं सेमच झालं ना. फक्त याचं आउटपुट काय आहे स्पीडोमीटर आणि याचं काय करंट आउटपुट आहे. म्हणजे करंट मेजरमेंट करणं कोणामध्ये गॅल्व्हनोमीटरमध्ये आणि स्पीड मेजर करणं कोणामध्ये इंडक्शन मोटरमध्ये. सो दिस इज वन ऑफ द ॲप्लिकेशन ऑफ द ईडीज करंट. नेक्स्ट इलेक्ट्रिक ब्रेक. इलेक्ट्रिक ब्रेक त्यालाच दुसऱ्या भाषेमध्ये असं म्हटलेलं आहे इंडक्शन ब्रेक. इंडक्शन ब्रेक इलेक्ट्रिक ब्रेक किंवा इंडक्शन ब्रेक कुठं येतं बघा ॲप्लिकेशन. ब्रेक गाडीचे ब्रेक असतात. इलेक्ट्रिक ब्रेक म्हणजे थोडक्यात इलेक्ट्रिक कार इलेक्ट्रिक ट्रेन ह्या ज्या इलेक्ट्रिकवरती चालणाऱ्या गोष्टी आहेत व्हेकल्स आहेत त्याच्यामध्ये ईडी करंटचा वापर केला जातो ॲज अ ब्रेक म्हणून. म्हणजे काय बघा की समजा इलेक्ट्रिक ज्या व्हेकल्स आहेत त्या रोटेट व्हायला लागल्या ते ड्रम्स जे आहेत ते रोटेट व्हायला लागलेले आहेत. आपल्याला आता त्यांना काय करायचं आहे स्टॉप करायचं आहे. ओके, मग स्टॉप करायचं आहे म्हणजे काय की त्यांना आपल्याला रिव्हर्स टॉर्क ॲक्ट करावं लागेल.
म्हणजे आपल्याला असतं बघा, तुम्ही जर ड्रम सेट्स किंवा जे टू व्हीलरचे ब्रेक सिस्टीम असते त्याच्यामध्ये जर बघितलं, जो ॲक्सेल रोटेट होत असतो त्याच्या अपोजिट अप्लाय केली मोशन की ते ब्रेक लागतो, थांबतं ना ते. सेम तसं ते जे ड्रम्स आहेत, ॲक्सेल ड्रम्स आहेत, रोटेटिंग पार्ट जे आहेत व्हेकलमधले, त्यांना रिव्हर्स टॉर्क ॲक्ट केला जातो. तो रिव्हर्स टॉर्क ॲक्ट करण्यासाठी कोणाचा वापर केला जातो? ईडी करंटचा वापर केला जातो. सो ईडी करंट फ्लो करून रिव्हर्स टॉर्क ॲक्ट करायचा आणि रिव्हर्स टॉर्क त्या ड्रमवरती ॲक्ट केल्यामुळे त्या ड्रमच्या स्पीडला काय होईल? लिमिटेशन्स येतील आणि तेच ड्रम जे आहेत स्पीडचा तो थांबेल किंवा थांबायचा प्रयत्न करेल, म्हणजे त्याला ब्रेक लागेल असं आपण म्हणतो. सो ते ॲप्लिकेशन म्हणजे थोडक्यात काय? इलेक्ट्रिक ब्रेक किंवा इंडक्शन ब्रेक. अजून एक आहे इंडक्शन फर्नेस. इंडक्शन फर्नेस. फर्नेस म्हणजे काय? हीट ना. हीट जिथं प्रोड्यूस केली जाते, हीट तयार केली जाते. म्हणजे आपला हीटर असतो का, हीटर काम काय करतो? तर लाईट आपण हीटरला देतो तेव्हा हीटर गरम होतं आणि मग पाणी गरम होतं ना. तसं सेम ॲप्लिकेशन आहे हे इंडक्शन फर्नेस. फक्त याच्यामध्ये काय केलं जातं बघा, लार्ज अमाऊंट ऑफ ईडीज करंट दिला जातो. सो लार्ज अमाऊंट ऑफ ईडीज करंट जेव्हा कॉईलमधून दिला जातो तेव्हा त्या कॉईल काय होतील? हीट होतील ना. जास्त कॉईल वॉर्म होतील, वॉर्म WARM, हीट होतील जास्त. आणि त्या कॉईल जेवढ्या जास्त हीट होतील किंवा जेवढ्या जास्त गरम होतील तेवढ्या ते आपल्याला हीट जास्त देतील. म्हणजे थोडक्यात हीट फर्नेसमध्ये हीट जास्त क्रिएट झाली आणि मग त्या हीटचा वापर पुढच्या कामासाठी केला जाईल. मग काय वॉटर हीट करायचं असेल किंवा कुठलं स्टीम तयार करायची असेल तर त्या हीटचा वापर पुढे केला जाईल. पण हीट प्रोड्यूस करण्यासाठी काय केलं जातं? तर ईडी करंट्स हा वापरला जातो. ओके, सो टू प्रोड्यूस हीट वी यूज द ईडी करंट अँड दिस इज वन ऑफ द ॲप्लिकेशन ऑफ द ईडी करंट, दॅट इज इंडक्शन फर्नेस. लक्षात आले का बघा? गॅलॉनोमीटर करंट मेजरमेंटचा डिव्हाइस, स्पीडोमीटर स्पीड मेजरमेंटचा डिव्हाइस, इलेक्ट्रिक ब्रेक म्हणजे इलेक्ट्रिक व्हेकल्स आहेत त्यांना ब्रेक लावण्यासाठी थोडक्यात ईडी करंटचा वापर केला जातो. आणि इंडक्शन फर्नेस म्हणजे ज्या ठिकाणी हीट जास्त तयार करायची आहे त्या ठिकाणी सुद्धा ईडी करंटचा वापर केला जातो. सो दीज आर द ॲप्लिकेशन. थिअरॉटिकल मी जेवढं सांगायचं आहे तेवढं सांगितलेलं आहे, तेवढं तुम्ही ते तुमच्या भाषेमध्ये लिहून घ्यायचा प्रयत्न करा. थेरी पॉईंट आहे, डेफिनेशन, ॲप्लिकेशन इम्पॉर्टंट आणि वन डायग्राम, एवढं सगळं याच्यामध्ये इम्पॉर्टंट असेल. बघा, समजलं का? सो दिस इज अवर पॉईंट रिलेटेड टू द ईडी करंट. लास्ट पॉईंट म्हटलं तरी चालेल आजच्या ह्या लेक्चरचा. किती पॉईंट्समध्ये आपण लेक्चर बघितलं बघा. चला पुढे जाऊया आपण. सो काही एक MCQ आहेत ठराविक, ते डिस्कस करूया. Look at the question. Magnetic flux passing through a coil is initially 4 × 10⁻⁴ Weber. It reduces to 10% of its original value in time t second. If the EMF induced is 0.72 millivolt, then t in second is. सो टाइम विचारलेला आहे. थोडक्यात हे फॅराडेज लॉ, लेन्झ लॉ या कन्सेप्टवरच आहे. ठीक आहे. सो लुक ॲट द गिवन पॉईंट्स. मॅग्नेटिक फ्लक्स पासिंग थ्रू ए कॉईल इज इनिशियली 4 × 10⁻⁴ वेबर. सो पहिलं म्हणजे φ1 म्हणूया, 4 × 10⁻⁴ वेबर. फर्स्ट वी कॅन से दॅट फर्स्ट मॅग्नेटिक फील्ड इज φ1. नेक्स्ट व्हॉट? इट रिड्युसेस टू 10% ऑफ इट्स ओरिजिनल व्हॅल्यू. रिड्युसेस टू म्हटलं बघा, आता डायरेक्ट हे 10% झालं याच्या. सो 4च्या 10% म्हणजे आपण असं म्हणूया 10% ऑफ φ1 चालेल. 10%. मग 4चं 10% म्हणजे किती? सो 0.4 म्हटलं तर चालेल. सो 0.4 झालं बघा. सो 0.4 × 10⁻⁴ वेबर. हे दुसरं मॅग्नेटिक फील्ड झालं. एवढं रिड्यूस झालं, कमी झालं टाइम टी मध्ये. इफ द इंड्युस्ड EMF 0.72, जे काही रिड्यूस झालं तेव्हा EMF किती तयार झालं? 0.72 मिलीव्होल्ट. किती वेळेत मग हे झालं असेल? सो व्हॉट इज द टाइम? सिंपल आहे. सो E इज इक्वल टू dφ/dt. आता मॅग्नेट्यूड व्हॅल्यू आपण घेऊया, पण φ मात्र 2 केसेसमध्ये दिलेला आहे. सो आपण म्हणूया हेच φ2 - φ1 म्हणूया अपॉन टी म्हणूया. सो देअरफॉर t इज इक्वल टू φ2 - φ1 अपॉन E म्हणूया. चालेल का बघा? सो वी कॅन पुट दिस व्हॅल्यू. आता हे आणि ह्याचं सबट्रॅक्शन करायचे आहे आपल्याला, पण जो चेंज आहे तो मॅग्नेट्यूड व्हॅल्यू चेंज घेतो ना आपण. म्हणजे जरी हे मायनस हे असलं, रिड्यूस झाले म्हणजे कमी झालं ना. सो येणारा आन्सर हे मायनस असेल ना, पण ते आपल्याला प्लस घ्यावं लागेल. म्हणजे थोडक्यात याच्यातनं हे आपण मायनस करूया. सो वी कॅन से दॅट
or we can directly 4 minus 0.4 करूया into 10 raised to what minus 4 and what is E that is 0.72 into 10 raised to minus 3 म्हणूया 0.72 into 10 raised to minus 3 ओके मिलीचं हे केलं ना सो T is equal to जर मग हे आपण सॉल्व केलं तर आपल्याला सो I have answer सो हे 3.6 येईल into 10 raised to minus 4 ट्रिक समजली का बघा 0.72 into 10 raised to minus 3 जर हे सॉल्व केलं तर T is equal to आपल्याला मिळेल 0.5 सेकंड मिळेल. Look at the options. Option is C. So 0.5 second is the answer. बघा काय केलं फॅराडेज लॉ किंवा लेन्झ लॉ. नेक्स्ट पुढचा घेऊया. फॉर ए कॉइल ऑफ युनिट एरिया लुक ॲट द क्वेश्चन. फॉर ए कॉइल ऑफ युनिट एरिया इंडक्शन इज डबल्ड इन ए 0.2 सेकंड देन इंड्युस्ड EMF इज. टाइम दिलेला आहे 0.2 सेकंड पण इंडक्शन डबल झालं म्हणजे पहिलं होतं सपोज B तर दुसरं किती झालं ट्वाइस B झालं ना. सो आपल्याला विचारलेलं आहे व्हॉट इज द इंड्युस्ड EMF. ओके सो व्हॉट इज फॉर्म्युला अगेन E इज इक्वल टू वी कॅन राईट d∅ अपॉन dt. ओके आणि असं म्हटलेलं आहे की युनिट एरिया. सो युनिट एरिया मीन्स व्हॉट एरिया इज 1 मीटर स्क्वेअर ना युनिट म्हणजे 1 घेतो ना आपण. नेक्स्ट फाय म्हणजे काय BA हा फॉर्म्युला माहिती आहे फाय इज इक्वल टू BA. ओके सो वी कॅन राईट एरिया कॉमन अँड dB अपॉन dt. आता B चेंज होते म्हणून घेतलाय ना चेंज झाला हा. ओके सो E इज इक्वल टू A इंटू आता चेंज किती झाला बघा 2B आणि B पासून 2B झाला असं आपण म्हटलं. सो दोघांमधला डिफरन्स काढायला लागेल ना. सो 2B मायनस B म्हणूया आपण अपॉन 10. सो A इंटू B अपॉन टाइम म्हणूया आपण. सो A किती आहे 1. ओके B इज B and T is what 0.2. so this answer may be 5 not maybe exactly 5. so EMF is 5B बघा. सो येस ए ऑप्शन इज करेक्ट. सो 5B काय केलं समजतंय काय तर बघा A कॉमन काढला सो dB अपॉन dt. dB म्हणजे चेंज आहे ना किती वेळेमध्ये एवढ्या वेळेमध्ये. सो किती चेंज आहे तर डबल झालं ना म्हणजे आधी B होतं नंतर डबल झालं मग चेंज किती झाला तर B चा चेंज झाला ना B न वाढलं ना डबल झालं म्हणजे. सो B अपॉन T. सो इट इज T पुट केला एरिया 1 आहे सो 5B. सो EMF थोडक्यात 5 पट्टीनं त्या Bच्या होईल म्हणजे 5B इतकं होईल. सो दिस इज द आन्सर दॅट इज ए ऑप्शन. चलो नेक्स्ट. an aircraft with a wingspan of 40 मीटर. विंगस्पॅन म्हणजे त्याचे जे पाते आहेत त्याची लेंथ दिलेली आहे बघा 40 मीटर लेंथ विथ ए स्पीड ऑफ 1080 किलोमीटर पर आवर. विलॉसिटी दिलेले पण विलॉसिटी कशात दिले बघा किलोमीटर पर आवर मध्ये दिले ना. वी हॅव टू कन्वर्ट इट मीटर पर सेकंड. इन द डायरेक्शन ॲट ए कॉन्स्टंट अल्टिट्यूड इन द नॉर्थर्न हेमिस्फियर where the vertical components of the earth magnetic field 1.75 into 10 raised to minus 5 Tesla. B दिलेला आहे B. then the EMF developed between the tips of the wings is simple. E is equal to BLV. B दिलेला आहे B is what 1.75 into 10 raised to minus 5 Tesla. L दिलेला आहे L is what 40 मीटर आणि व्हेलॉसिटी मात्र कशात दिलेली आहे 1080 किलोमीटर पर आवर. सो 518 मल्टिप्लाय करायचं ना कशात कन्वर्ट होणार मीटर पर सेकंड होणार बरोबर का. सो हे जर सॉल्व केलं तर आपल्याला हे $300 मिळेल का बघा. येस काय केलं बघा मी समजते का. सो वी गेट द व्हेलॉसिटी इन मीटर पर सेकंड दॅट इज 300 मीटर पर सेकंड. ओके अँड वी हॅव टू फाइंड आउट द EMF E फाइंड करायचं. सो व्हॉट इज द फॉर्म्युला BLV. सो सिम्पली यू कॅन मल्टिप्लाय ऑल दिस थिंग्स 1.75 इंटू 10 raised to minus 5 इंटू L इज 40 and इंटू व्हेलॉसिटी इज 300. फक्त आता हे मल्टिप्लिकेशन तुम्ही करू शकता. आय विल गिव्ह यू द आन्सर
0.21 व्होल्ट. दॅट इज ए ऑप्शन. ए ऑप्शन इज करेक्ट फॉर दिस क्वेश्चन. बघा सिंपल आहे, कळतंय क्वेश्चन. आन्सर व्यवस्थित लिहून घ्या. आधी क्वेश्चन दिलेला असतो तेव्हा क्वेश्चन सगळा पॉज करून तो लिहून घ्यायचा आणि मग हे आन्सर सॉल्व करायचा आहे, नुसतं बघू नका. चलो नेक्स्ट. ED currents are produced in a material when it is. बघा ED करंट का तयार होतो. ऑप्शन्स बघा. पहिला आहे हीटेड, प्लेस्ड इन ए टाइम व्हॅरिंग मॅग्नेटिक फील्ड, प्लेस्ड इन एन इलेक्ट्रिक फील्ड, प्लेस्ड इन ए युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्ड. आता ED करंट हा का प्रोड्यूस होतो म्हणजे थोडक्यात EMF इंड्यूस का होतं बघा. तर मटेरियल आपल्याला साहजिकच मॅग्नेटिक फील्डमध्ये प्लेस करावं लागतं, पण नुसतं प्लेस करून चालेल का. कारण ऑप्शन ए आणि सी तर नसणारच आहेत, बी आणि डी ऑप्शनमध्ये जर असं विचार करावा लागेल. डी मध्ये म्हटलं की फक्त ते मटेरियल प्लेस केलं युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्डमध्ये आणि बी मध्ये म्हटलं की टाइम व्हॅरिंग मॅग्नेटिक फील्डमध्ये प्लेस केलं. सो टाइम व्हॅरिंग इज व्हेरी इम्पॉर्टंट. व्हॅरिएशन पाहिजे ना तिथं, आयदर कॉइलचं किंवा मॅग्नेटिक फील्डचं काय पाहिजे, व्हॅरिएशन पाहिजे किंवा त्या मटेरियलचं व्हॅरिएशन पाहिजे मॅग्नेटिक फील्डमध्ये. असं असेल तरच इंड्यूस करंट तयार होईल ना, त्या इंड्यूस करंटला आपण ED म्हणू शकतो ना. ओके, सो बी ऑप्शन इज करेक्ट. दॅट इज प्लेस्ड इन ए टाइम व्हॅरिंग मॅग्नेटिक फील्ड. बघा अर्थ कळतोय का, टाइम व्हॅरिंग विथ रिस्पेक्ट टू टाइम काहीतरी तिथं व्हॅरी होणं पाहिजे. कोण मग एकतर मटेरियल कॉईल असेल किंवा मॅग्नेटिक फील्ड व्हॅरी व्हायला पाहिजे. आपण दोन्ही केसेस बघितल्या होत्या. एकदा मॅग्नेटिक फील्ड असेल, कॉईल व्हॅरी होत असेल तरी इंड्यूस करंट होतो. एकदा कॉईल फिक्स होती, मॅग्नेटिक फील्ड मॅग्नेट कॉईल सिस्टीममध्ये बघितलं तरी करंट इंड्यूस होतो. So time varying magnetic field is very important word. So B option is correct. That is ED currents are produced in a material when it is placed in a time varying magnetic field. So B option is correct. Next 27. The pointer of a deadbeat galvanometer gives a steady deflection because पहिलाच ऑप्शन आहे ED currents are produced in the conducting frame over which the coil is wound. जी काही कॉईल वाउंड केलेली आहे त्या डेडबीट गॅल्व्हनोमीटरमध्ये त्याच्यामध्ये ED करंट काय होतं, तयार होतं. सिंपल. सो ऑप्शन वी कॅन से दॅट ए ऑप्शन इज करेक्ट. ओके, सो दीज आर द MCQs. नाउ टेक द होमवर्क क्वेश्चन बेस्ड ऑन थिअरी, दॅट इज थेरॉटिकल क्वेश्चन्स. मी डिस्प्ले करतोय, पटपट स्क्रीन पॉज करायची आणि ते सगळे क्वेश्चन्स लिहून घ्यायचे. मी वाचतो फक्त. सो गिव्ह रिझन फॉर द करंट इन द मोटर टू बी लार्जर इन द बिगिनिंग दॅन वेन द मोटर इज रनिंग ॲट फुल स्पीड. लिहिलं होतं आपण याचा आन्सर. सेकंड, शो दॅट द रेट ऑफ डुईंग मेकॅनिकल वर्क इज एक्झॅक्टली सेम ॲज द रेट ऑफ प्रोडक्शन ऑफ हीट एनर्जी इन द सर्किट ऑर लूप. बघितलेलं आहे. एक्सप्लेन विथ डायग्राम ED करंट्स बघितलेला आहे. स्टेट 4 ॲप्लिकेशन्स ऑफ ED करंट्स अँड एक्सप्लेन एनी वन इन डिटेल. 4 ॲप्लिकेशन लिहा आणि कुठलंही एक डिटेलमध्ये एक्सप्लेन करा आणि डिफाईन द टर्म ED करंट. सो हे तुमचे 5 थेरॉटिकल क्वेश्चन्स आजचे ॲज अ होमवर्क दिसत आहेत. क्वेश्चन पॉज करा स्क्रीन आणि ते क्वेश्चन्स लिहून घ्या. जे झालेले MCQs तेही लिहून घ्या व्यवस्थित आणि त्याच्या आधीची सगळी थिअरी किंवा डायरेक्ट क्वेश्चन आन्सर केलं तरी चालेल आणि ते मग नोट्स म्हणून पाठवलं तरी चालू शकतं. सो त्याच दिवशी अभ्यास, ज्या दिवशी लेक्चर बघाल त्या दिवशी हा सगळा अभ्यास करायचा. लेक्चर बघणे, नोट्स काढणे, क्वेश्चन सॉल्व करणे, होमवर्क करणे सगळं, तर डेफिनेटली हे व्यवस्थित समजेल. सो दिस इज आवर 4th लेक्चर ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन. ओके, आपण भेटूया पुढच्या लेक्चरला पुढचा पॉईंट घेऊन. मे बी पुढच्या लेक्चरला हा टॉपिक संपेल. बघा टॉपिक मोठा आहे तसं बघितलं तर, पण व्यवस्थित थेरॉटिकली तो चाललेला आहे. सो मे बी संपेल, नाही संपला तरी आपल्याला अजून एक लेक्चर मिळेल. सो आपण भेटूया पुढच्या लेक्चरला. याचा DPP मी लवकरच देतोय. सो DPP आणि टेस्ट सगळ्यात महत्त्वाची आणि हे होमवर्क याच्यावरती कॉन्सन्ट्रेशन करा. भेटूया आपण पुढच्या लेक्चरला. थँक्यू सो मच.